मराठी पाट्यांच्या मुद्द्यावरून आता ठाणे महानगरपालिकेने सुद्धा गेल्या काही दिवसांपासून दुकानदारांना नोटीस बजवायला सुरुवात केली आहे। त्यानुसार आत्तापर्यंत 1031 दुकानांना नोटीस देण्यात आल्या आहेत। मराठी पाट्यांबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र दुकानं आणि आस्थापना अधिनियम 2017 कलम 36 नुसार दुकानं आणि आस्थापना यांचं नामफलक मराठीत असणं बंधनकारक आहे। त्यानुसार ठाणे महापालिका हद्दीतील 9 प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांवर नामफलक मराठीत आहे का याबाबतची जबाबदारी सोपवण्यात आली आहे। त्यांच्यामार्फत दुकानं आणि आस्थापना यांची तपासणी करण्यात येत आहे। त्यानुसार 9 प्रभाग समिती अंतर्गत सहाय्यक आयुक्तांच्या मार्फत त्या ठिकाणी आस्थापना तपासल्या जात आहेत। महापालिकेने कालपर्यंत 650 दुकानदारांना नोटीस पाठवली होती। काल एका दिवसात 385 जणांना नोटीस देण्यात आल्या आहेत। दैनिक कोकण सकाळ गेले 38 वर्ष ठाणे मुंबई आणि कोकणात प्रसिद्ध होणारं आघाडीचं दैनिक। मुंबई ठाणे आणि कोकणाच्या प्रश्नांना त्याचप्रमाणे राज्याच्या बातम्यांना प्रभावीपणे प्रसिद्धी देणारं एक आघाडीचं दैनिक कोकण सकाळ आपल्या दुकानाची व्यवसायाची कंपनीची मालाची जाहिरात करण्यासाठीचं उत्तम माध्यम दैनिक कोकण सकाळ। संपादक राजाराम गोपाळराव माने।